मला नाही काय कासव आलं ना आडवं की इथं लावायचं. ससा समजा आपल्या रानात काम करताना ससा जर आला ना ससा पकडायचा असं इथे न्यायचं. दिसलं सस मग काय होतं पकडत आहे ट्रॅक्टर ससा. मग ती का दिली मग काय आले रे कासव समजा आला तर रानात कासव येतात कधी कधी वारत कधी. मग ती कासव धरायचं असेल तर इथं घ्यायचं वाटाने. मग आता मी इथं ओढून ठेवले ससं काय कुठंही भेटतात. समजा कासव कुठं आलं तर इथं घेऊन ठेवले मी. समजा कासव कुठे भेटलं तर धराय करताय. कुठं राहतात मग ते काचव काय काचव कुठं पकडलं घेतात असं ट्रॅक्टरच्या दोन टायराच्या मध्ये धरून ठेवते. मग आपण जायचं आणि घ्यायचं काढून. मग हाय वाटतं मग ससं धरायचं असेल तर सांग तू. येतं पुढे आलं ना की मग रातचं वेच ससं आलं ना धरते लगेच. मग रात्याला शोधून ठेव